नमस्कार, मी कृषी कन्या श्रीतिका रवींद्र बोरसे आपले स्वागत करते। आज आपण बघणार आहोत पुरमेपाडा येथील शेतकरी श्री गणेश गजमल जाधव यांनी फवारणीसाठी बुलेट स्प्रेअर कशा पद्धतीने बनविले। सर्वप्रथम श्री गणेश जाधव यांनी सेकंड हँड बुलेट विकत घेतली। त्यानंतर एक पिस्टन विकत घेतले। स्पेअर पार्ट मधील पुलीला बोर करून ते पिस्टनला बेल्टच्या सहाय्याने जोडले व व्यवस्थित लेवल करून घेतले। मशीन व्यवस्थितरित्या काम करते याची खात्री करून घेतली। त्यानंतर पाणी वापरून किती वेळेत किती लिटर फवारणी करू शकतो व किती वेळ बुलेट वापरू शकतो याचे निरीक्षण केले आणि त्याप्रमाणे फायदेशीर असे फवारणी यंत्र बनविले। 50,000ची गाडी घेतली। 50 नंतर मला साधारण 20,000 खर्च आला, तर कमीत कमी मला 70,000 सगळा खर्च कंप्लीट झाला। दुसऱ्या शेतात जर मारायला गेलो तर 200 लिटरची टाकी असते, तिचे आम्ही 300 रुपये घेतो। तर ती टाकी 20 मिनिटाच्या अगोदर संपते, 20 ते 22 मिनिटाच्या अगोदर संपते। या यंत्राने दिवसाला 12 ते 15 एकर क्षेत्र फवारणी करू शकतो। त्यामुळे कमी वेळेत जास्तीत जास्त क्षेत्र फवारणी होऊ शकते, तेही कमी खर्चात। धन्यवाद।